नाशिक मधल्या त्र्यंबकेश्वर मंदिरामधल्या घुसखोरी प्रकरणी 100 वर्षांची परंपरा असून मंदिरामध्ये घुसखोरी झाली नसल्याचा दावा ठाकरेगडाचे खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे। राष्ट्रवादीच्या आव्हाडांनी सुद्धा याला दुजोरा दिलाय। होळकरांनी हे मंदिर बांधलं असून दरवर्षी ही प्रथा राबवली जात असल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलाय। तर नितेश राणे यांनी मात्र संजय राऊत यांना टोला लगावलेला आहे। राऊत हे मुस्लिम लीगचे प्रवक्ते असल्यासारखं बोलत असल्याचं आरोप करत नितेश राणेंनी म्हटलेलं आहे। दुसरीकडे त्र्यंबकेश्वरची ही परंपरा नसून संजय राऊत यांनी या प्रकरणी माफी मागावी अशी मागणी भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले यांनी केली आहे। आमच्या इतकं कडवट हिंदुत्ववादी या देशात दुसरं कोणी नसेल, आम्ही ढोंगी नाही, म्हणून मी एक परखटपणे सांगू शकतो त्र्यंबकेश्वर हा आमच्या अस्थेचा आणि श्रद्धेचा विषय, महत्त्वाचं ज्योतिर्लिंग आहे। तिथे कधीही अशा प्रकारच्या घटना घडल्याचं माझ्या स्मरणात नाही। मी आणि माझं कुटुंब अनेकदा त्र्यंबकेश्वरला जातो, परवाच्या घटनेची माहिती घेतली, कोणीही मंदिरात घुसल्याची माझ्याकडे माहिती नाही। मंदिर प्रशासनावर दबाव आणून अशा प्रकारचं एक पत्र त्यांना द्यायला लावलं, त्यांनीच आज त्र्यंबकेश्वरला काही बंद आंदोलन वगैरे सुरू केलेलं आहे। मुस्लिम समाजाचे एक सुफी संत आहेत, मला वाटतं गुलाब शहा, हां, त्यांचे काही संदल किंवा उर्स हा प्रकार निघतो। गेल्या 100 वर्षापासून ही परंपरा असल्याचं मी माहिती घेतली आणि मंदिराच्या गेटवर ते आपल्या देवांना एक धूप दाखवून पुढे जातात, ही 100 वर्षाची परंपरा, ही माझी माहिती आहे। त्यानुसारच हे सगळं झालं आहे। महाराष्ट्रात आणि देशामध्ये ह्या परंपरा सर्वत्र आहे। ते मंदिर बांधण्यासाठी होळकरांनी जे जे आणले होते ते तिथे स्थायिक झाले, नंतर त्यांनीच हा सगळा व्यवसाय पुढे नेला। त्यांनी त्या व्यवसायातनं आपलं 365 दिवस घरातलं सगळ्यांचं पोट भरलं जातं, त्याच्यातनं उपकृत होण्यासाठी म्हणून ते जाऊन त्या पायरीवरती चादर ठेवतात। आता हे कोणाला सांगायचं, काय सांगायचं, लोक ऐकायलाच तयार नसतात। जरा काय झालं की हिंदू मुसलमान। मुस्लिम लीगच्या प्रवक्ता संजय राजाराम राऊतनी आज सांगितलं, पण माझ्याकडे त्या मंदिराच्या ट्रस्टचं एक पत्र आहे जे त्यांनी ह्या घटनेनंतर लिहिलं पोलीस निरीक्षकांना। तिथे त्यांनी स्पष्ट लिहिलंय की त्र्यंबकेश्वर मंदिराचा प्रवेश करण्याचा प्रयत्न वजा हट्ट केला। आता कोणाला अगर धूप तिथे करायची असेल तर त्यांनी हट्ट का करावा, चादर घालायची आम्हाला असं हट्ट धरून ते लोक तिथे आलेले। हे कदाचित मुस्लिम लीगच्या प्रवक्त्याला समजलं नसेल। 100 वर्ष जुनी धूप दाखवण्याची परंपरा आहे हे जे त्यांचं वक्तव्य आहे, हे हिंदू समाजाचा अपमान करणारं वक्तव्य आहे। मंदिराच्या प्रशासनामध्ये स्थानिकांमध्ये अशी कोणतीही परंपरा असल्याची नोंद नसताना आणि धार्मिक वातावरण या ठिकाणी बिघडलेलं असताना त्यात तेल ओतण्याचं काम त्यांनी केलंय आणि म्हणून त्यांनी सपशेल हिंदू समाजाची माफी मागावी, त्यांच्यावरती गुन्हा नोंदवला जावा अशी आमची मागणी आहे। जर 48 तासाच्या आत हिंदू धर्मियांची माफी त्यांनी मागितली नाही तर 48 तासानंतर त्याचे गंभीर परिणाम त्यांना भोगावे लागतील असा आमचा इशारा।